नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी पुस्तक लिस्ट कोणती हवी, पुस्तक कोणते वापरणं गरजेचं आहे? मित्रांनो लक्षात घ्या, पुस्तकाचे नियोजन करताना तुम्ही एकदम बाजारात जाणार आहात, सर्व पुस्तकं आणणार आहात, तयारी करणार आहात, मला सर्व माहीत आहे, सर्वजण तेच करतात आणि सर्वजणासारखंच आपल्याला सुद्धा करायचं आहे का? नेमकं नियोजन कसं करणं गरजेचं आहे, पुस्तकं कसे वाचले पाहिजेत, अभ्यास कसा पूर्ण केला पाहिजे, अभ्यासामधून मार्क कसे मिळवता आले पाहिजेत, याचं संपूर्ण व्हिडिओमध्ये विश्लेषण करण्यात आलेलं आहे. पोलीस भरती 2024 मध्ये होणाऱ्या आगामी पोलीस भरतीमध्ये साधारणपणे 22,000 प्लस जागा येणार आहेत. जाहिरात सुद्धा लवकरच येईल आणि लवकर जाहिरात आल्यानंतर आपण तयारीला लागणार आहोत. अशा विद्यार्थ्यांनी आतापासूनच तयारी करा आणि जे तयारीमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बनवून बघतायत त्यांच्यासाठी सुद्धा, आता तुम्ही लागलेत ना तयारीला, तर व्यवस्थितरित्या तयारी करणं गरजेचं आहे. कोणती व्यवस्थितरित्या तयारी, कुठे चुका होतात, चुकांचा एक चार्ट आपल्याला करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो पोलीस भरती या विषयामध्ये मराठी व्याकरण या घटकासाठी कोणतं पुस्तक वापरणं गरजेचं आहे? जर तुम्ही स्टँडर्ड, एकदम स्टँडर्ड म्हणजे आता पुणे शहर किंवा नाशिक शहर, नागपूर शहर, मुंबई शहर अशा ठिकाणी भरती देऊ इच्छित असाल तर तुम्हाला हे पुस्तक वापरणं गरजेचं आहे. आणि त्या पुस्तकाचं नाव आहे मित्रांनो मोरा वाळिंबे. लक्षात ठेवा, मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो बाळासाहेब शिंदे सरांचं सुद्धा छान आहे. दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही पुस्तक वापरू शकता. तुम्हाला हे दोन्ही पुस्तक वाचून तरी काढायचे व्यवस्थितरित्या. व्यवस्थितरित्या म्हणतोय मी, तुम्हाला हे प्रश्न सोडवून घ्यायचे. मध्यंतरी एक तुम्हाला सांगतो, अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला मागील प्रश्नपत्रिकेचं एक पुस्तक मिळवायचंय. मागील प्रश्नपत्रिका याचं तुमच्याकडे पुस्तक असणं गरजेचं आहे. कोणत्याही लेखकाचं घेऊ शकता. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचंय, नवीन विद्यार्थ्यांना सांगत नाही, जुन्या विद्यार्थ्यांनी आपल्याला जे टॉपिक येत नाहीत ते त्या पुस्तकामध्ये उघडून बघून व्यवस्थितरित्या त्याच्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे. नवीन विद्यार्थ्यांनी फक्त ते 3 ते 4 महिने रेफरन्स बुक वापरणं गरजेचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो भोसरी पुणे या ठिकाणी आपली अकॅडमी आहे. भोसरी पुणे या ठिकाणी अकॅडमी आहे. तर मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून आपल्या अकॅडमीला जॉईन करू शकता. विद्यार्थी मित्रांनो आपलं 2 वाजता डेली लाईव्ह लेक्चर असतं, बरं का? लक्षात ठेवा, 2 PM. आपण सध्या मराठी व्याकरण मागील प्रश्नपत्रिका विश्लेषण घेत आहोत. लाईव्ह सेशन मध्ये जाऊन तुम्ही मागचे व्हिडिओ सुद्धा बघू शकता. सर फीस किती आहे? अजिबात फीस नाहीये. युट्यूबवर फ्री मध्ये मागील स्पर्धा परीक्षेचं मराठी व्याकरण एकदम व्यवस्थितरित्या स्पष्टीकरणासहित घेतलं जात आहे. मित्रांनो त्यानंतरचा दुसरा विषय असा आहे अंकगणित. अंकगणित आणि तिसरा विषय आहे बुद्धिमत्ता. आता याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या, आपले कंटेनर कव्हर झाले पाहिजे. मी मध्येच हे पुस्तक का सांगितलं, प्रश्नपत्रिका घ्यायला का सांगितल्या, प्रश्नपत्रिका आपण सुज्ञ आहोत, 12वी पास झालेले आहोत आपण, बरोबर. 12वी पास असल्यामुळे आपल्याला माहीत आहे, वाचता येतं, किमान आपल्याला वाचता येतं, बस विषय संपला. पोलीस भरतीला वाचता आला म्हणजे पोलीस झाला 100%, विषय मिटलेला आहे. मागील स्पर्धा मागील प्रश्नपत्रिकेमध्ये जसे विचारलं आहे, छत्तीस जिल्ह्यामध्ये जसे प्रश्न विचारले आहे ते प्रश्न तुमच्या या पुस्तकातून कव्हर झाले पाहिजेत मित्रांनो. आता याच्यासाठी स्पेसिफिक 3 पुस्तकं सांगतो, ते 3 पुस्तकं करा. एक आहे नितीन महाले सरांचं पुस्तक वापरू शकता. आणि त्यानंतर 2 आहे पंढरीनाथ राणे. आणि तिसरं आहे मित्रांनो बुद्धिमत्तेसाठी अनिल अंकलगी. हे 3 पुस्तकं तुम्हाला केल्यानंतरच यातले 50 पैकी 45 मार्क तरी मिळाले पाहिजे.
बी सीरियसली एक एक पान एका एका पानावर कसा प्रश्न डिझाईन झालाय, तो प्रश्न कसा सोडवलेला आहे, त्याची काही आपल्याला ट्रिक्स करता येते का, सेल्फ स्टडी करणाऱ्याने ते करणं गरजेचं आहे। जे अकॅडमी लावलेले आहे त्या अकॅडमीच्या मास्तरला विचारणं तुमचं काम आहे, अकॅडमीचे शिक्षक तुम्हाला सांगतीलच, बरोबर। म्हणजे तुम्हाला या पुस्तकातून तुम्हाला ह्या पुस्तकातले प्रश्न जशीला तसे पोलीस भरतीला आजपर्यंत आलेले आहेत मित्रांनो। फक्त रामू आला असेल, पुढल्या वर्षी शामू येतो, बाकी काहीच नाही। नावामध्ये चेंज येतात, आकड्यामध्ये चेंज येतात, पण कंटेंट तेच असतात, टॉपिक तेच असतात। त्यामुळे पोलीस भरतीला पुस्तक वापरणं एक सर्वात चांगली बाब म्हणजे पुस्तकं जे महत्वाचे आणि दर्जेदार आहेत त्यातलेच कंटिन्युअसली प्रश्न रिपीट रिपीट होत असतात, आणि आपल्याला पुस्तकाच्या बाहेरनं आवड हवी असा कुठलाही प्रश्न विचारला जात नाही। त्यानंतरचा विषय आहे मित्रांनो, सर्व विषयाचा बाप म्हणता येईल सामान्य ज्ञान। कोणता विषय आहे? सामान्य ज्ञान। या विषयामध्ये काय करणं गरजेचं आहे? तर मित्रांनो, सर्वांचा आवडतीचा आणि सर्वांना माहीत असलेला तात्यांचा ठोकळा। आता मला एकाने कॉल केला होता मागे, आणि सर तात्यांचा ठोकळा तर एवढा आहे, मी कसा वाचू? अरे बाबा, ना तुला पोलीस व्हायचंय, आयुष्यभर तुला 56 वर्ष नोकरी करायची, बरोबर। तू आज 20 असेल तर 36 वर्ष तुझी सेवा होणार आहे, आणि तू तेवढं पुस्तक वाचायला नाही वय नाही वय नाही वय करतोय, किंवा कुठल्या नोट्स भेटतात का, कुठं काही कुणी काही लिहून ठेवलेलं ते वाचायला भेटते का, त्याचा मला फायदा होईल का, डोक्यात घेऊ नका। हा विषय सगळ्यात महत्वाचा सांगतो, या विषयाला असं का बोलतो मी ते पण सांगतो। या विषयामध्ये भूगोलाचे 4 क्वेश्चन, इतिहासाचे 2 क्वेश्चन, विज्ञानाचे 4 क्वेश्चन, कम्प्युटरवर 3-4 क्वेश्चन, माहितीच्या अधिकारावर 2 क्वेश्चन, त्यानंतर भूगोल झालं, माहितीच्या अधिकार झालं, त्यानंतर विज्ञान झालं, तंत्रज्ञान झालं, त्यानंतर चालू घडामोडले 5-6 क्वेश्चन। म्हणजे हे काय रे, याचं विश्लेषण झालेलं आहे मित्रांनो, डिवायडेशन झालेलं आहे या विषयाचं। मग स्पेसिफिक तुम्हाला चालाय बोलायला शिकवणारा म्हणजे तात्यांचा ठोकळा, तात्यांचा ठोकळा, तात्यांचा ठोकळा, लक्षात घ्या, तात्यांचा ठोकळा, तात्यांचा ठोकळा। आणि दुसरं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, नोबेल प्रकाशन वाचा तुम्ही एकदा, नोबेल प्रकाशन जबरदस्त क्वेश्चन आन्सर आहेत, आणि विश्लेषण सुद्धा चांगल्या दर्जाचं आहे। नोबेल प्रकाशन आणि तात्यांचा ठोकळा शॉर्टकटच्या मागे लागू नका, त्याचा शॉर्टकट होऊन जाईल बघा, लक्षात घ्या। शॉर्टकट मध्ये 5 वर्ष कधी निघून जातील हे सुद्धा आपल्याला कळायचे नाही, तर त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो शॉर्टकटच्या मागे लागायचं नाही, विश्लेषण सहित अभ्यास करायचा, ठोकळा वाचा, नोबेल वाचा, पंचायत राज वाचा, भूगोल वाचा, राज्यघटना वाचा, विज्ञान वाचा, तंत्रज्ञान वाचा, त्यानंतर तुम्हाला संगणक येतं, संगणक वाचा, माहितीचा अधिकार वाचा, मोठं कोण छोटं कोण आणि चालू घडामोडी वाचा, तरच तुम्हाला ह्या विषय मार्क देऊन जाणार आहे। या आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हातातले मार्क म्हणजे हे वरले विषय, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, हे हातातले मार्क तर मिळवणं गरजेचंच आहे, पण या विषयाला सुद्धा आपल्याला दर्जेदार म्हणून येत्या काळामध्ये सर्व विषयामध्ये चांगले गुण घेऊन आपल्याला पोलीस होता येत असतं। आज पोलीस भरती आली, मी आजपासून अभ्यासाला लागतो, होत नाही, आतापासून लाग, या क्षणापासून तयारीला लाग, सर्व गोष्टी मिळव, सर्व गोष्टीचं मार्गदर्शन मिळव। मित्रांनो, अजून शेवटचा एक प्रश्न आहे, बऱ्याच जणांचा विचारलेला आहे, याच व्हिडिओ कव्हर करतो। सर, अकॅडमी लावावी लागतेच का? मित्रांनो, ठरवल्यानंतर स्वतः आपण शिकू शकतो, पण ठरवून आल्यावर काहीच होत नाही मित्रांनो। एखादी दिशा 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 असते, बरोबर, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, या सर्व काही 8 दिशा आहेत, बरोबर। त्या दिशेलाच जाण्यासाठी आपल्याला ओकायंत्राची गरज लागते, तसं असतं अकॅडमीचं मित्रांनो। कुठली अकॅडमी तुम्हाला अमृत पाजवत नाही, आमच्या सरांच्या भाषेमध्ये तुम्हाला अमृत पाजवत नाही, ती अकॅडमी तुमच्याकडून तयारी करून घेत असते। तुम्ही किती सिरियस आहात त्यानुसार तुमचं भवितव्य अवलंबून असतो, लक्षात ठेवा, बरोबर। विद्यार्थी काय म्हणत असतात सातत्यपूर्ण, तुमच्या एखाद्या अकॅडमीमध्ये गेलात 100% सिलेक्शन होतं का? 100%? अरे तुम्ही केलात तर होणार आहे, लक्षात घ्या, बरोबर। तू जर तिच्या मागे हिंडत असाल किंवा ती त्याच्या मागे हिंडत असेल, होणार नाही, गॅरंटेड। त्या भूलतापाला बळी पडू नका, त्या दिसणाऱ्या गोष्टीकडे जाऊ नका मित्रांनो। आज तो मजा मारतोय ना, मारू द्या त्याला मजा, तुम्हाला पोलीस व्हायचंय ना, तुम्ही बी सिरियस राहा। तिने कितीही सुंदर कपडे घातले किंवा तुम्ही कितीही सुंदर कपडे घातलात,
ती किंवा तो बोलायचं नाही एकमेकाला, तरच आपल्या अंगावर वर्दी येऊ शकणारे. मित्रांनो, वर्दी मिळवणं एवढी सोपी बाब राहिलेली नाही, तुम्ही समजताय तेवढी. त्यामुळे बी सिरियसली, बी केअरफुली. आपली भोसरी पुणे या ठिकाणी अकॅडमी आहेच मित्रांनो, मार्गदर्शन वर्ग सुद्धा चालू आहे. तुम्हाला येऊन बसून बघायचं असेल तर नक्कीच बघू शकता. डेमो लेक्चर अटेंड करा, बिंदास्तपणे समजत असेल, शिकवलेलं कळत असेल तर जॉईन करा, नसता आपलं मार्ग तुमच्यासाठी खुलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.